नमस्कार मित्रांनो, बुक माय समरीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हिमालयन ब्लंडर या पुस्तकाविषयी माहिती सांगितली होती, ज्यामध्ये 1962 मधल्या भारताच्या पराभवाचे स्फोटक सत्य सांगण्यात आलेले आहे. त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फॉरवर्ड पॉलिसीबद्दल माहिती सांगितलेली होती की फॉरवर्ड पॉलिसीची अंमलबजावणी हे एक तत्कालिक कारण बनले हे युद्ध सुरू होण्यासाठी. आज त्याच व्हिडिओच्या संदर्भात मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला फॉरवर्ड पॉलिसीविषयी एकदम सविस्तर माहिती देणार आहे की ही पॉलिसी काय होती, याची अंमलबजावणी करण्यामध्ये काय काय अडचणी होत्या आणि त्या तुलनेत चीनची स्थिती काय होती. तर चला या व्हिडिओची सुरुवात करूया. बऱ्याच इतिहासकारांना फॉरवर्ड पॉलिसी हे नेहरू सरकारचे एक आक्रमक पाऊल आहे असे वाटते, पण मुळात जर या पॉलिसीचा काळजीपूर्वक जर अभ्यास केला तर समजून येते की फॉरवर्ड पॉलिसी हे मुळात एक बचावात्मक पाऊल होते. या पॉलिसीच्या विषयी पूर्ण माहिती घेण्याआधी याची थोडी पार्श्वभूमी बघणे सुद्धा गरजेचे आहे. मुळात भारत आणि चीन यांच्यामध्ये 1962 मध्ये जे युद्ध झाले त्याच्यामध्ये या दोन्ही देशांच्या मध्ये असलेला सीमावाद हा होता. भारत आणि चीन यांच्यामध्ये हा सीमावाद अगदी ब्रिटिशांच्या काळापासून चालत आलेला आहे. ब्रिटिशांनी भारतातले त्यांचे साम्राज्य सुरक्षित राहावे या दृष्टीने त्या काळी म्हणजे 1915 मध्ये तिबेट सोबत अरुणाचल प्रदेश मध्ये ज्यांची जी सीमा आहे त्या सीमेसाठी एक करार केला. त्यालाच आज आपण मॅकमोहन लाईन असे म्हणतो. पण असाच करार, अशा प्रकारचा कोणताही लिखित करार लडाखमध्ये भारत आणि तिबेट म्हणजे त्या काळी तिबेट हा स्वतंत्र होता या दोघांच्या मध्ये करण्यात आला नाही. म्हणून आज सुद्धा भारत आणि तिबेट यांच्यामध्ये दोन्ही देशांच्या मध्ये नक्की सीमा कुठून जाते यावरून बराच वाद आहे. पण ब्रिटिशांची चूक एक झाली ती म्हणजे खास करून त्यांनी ज्यावेळी मॅकमोहन लाईनचा जो करार केला 1915 मध्ये तिबेट सोबत, त्यावेळी त्यांनी त्या करारावर चीनच्या सह्या घेतल्या नाहीत, त्याकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष दिले नाही आणि म्हणूनच चीन आज सुद्धा मॅकमोहन लाईन रेषेला मानण्यास नकार देतो. जर 1947 ते 1962 मधलं भारत सरकारचं चीनचं जर धोरण आपण पाहिलं तर मुळात भारताला 1947 मध्ये स्वातंत्र्य मिळाले आणि चीनमध्ये 1949 मध्ये कम्युनिस्ट क्रांती झाली. म्हणजे एक प्रकारे भारत आणि चीन यांनी एकाच वेळेला एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून आपली वाटचाल चालू केली होती. तसं जर आपण पाहिलं इतिहासात तर भारत आणि चीन हे कधीच एकमेकांचे शेजारी देश नव्हते. त्यांच्यामध्ये तिबेट हा एक देश होता. तिबेटने 1950 मध्ये चीनने तिबेटवर 1950 मध्ये कब्जा केला आणि चीनच्या सीमा या भारताच्या सीमेला येऊन भेटल्या. चीनने मॅकमोहन लाईन ही मानण्यास नकार दिला आणि भारताच्या बऱ्याच मोठ्या भूभागावर दावा करायला सुरुवात केली. खरं तर या काळात चीनची परिस्थिती पाहता नेहरू सरकारला चीन सोबत राजनैतिक बोलणी करून सीमावाद सोडवणे सहज शक्य होते. पण नेहरूंचा चीनच्या चांगुलपणावर नको तितका विश्वास होता. चीन सोबत भारताचा सीमावाद असला तरी चीन भारतासोबत कधीच युद्ध करणार नाही यावर ते ठाम होते आणि या ठाम समजुतीनुसारच त्यांनी चीन सोबत जे धोरण आखले त्यावर वेळोवेळी पुढचे निर्णय घेतले. सरदार वल्लभभाई पटेल आणि इतर सेनाधिकाऱ्यांनी वेळोवेळी चीनच्या धोक्याची जाणीव करून दिली असताना सुद्धा त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केले. आता 1959 मध्ये म्हणजे आपण जर पाहिलं इतिहासात तर 1952-53 पासूनच भारताच्या प्रदेशात चीनची छोटी मोठी घुसखोरी होतच होती, पण मोठ्या प्रमाणात घुसखोरीच्या घटना या 1959 नंतर होऊ लागल्या. या घटना इतक्या वाढल्या की काही 1-2 घटनांमध्ये तरी भारत आणि चीन यांच्या सैनिकांच्या मध्ये चकमक सुद्धा झाली. यावेळी भारत सरकार हे खडबडून जागे झाले आणि त्यांना हे कळून चुकले की जर आपण भारत आणि चीन यांच्यातल्या सीमा मजबूत करण्यावर जर लक्ष नाही दिले तर आपल्याला ते महागात पडू शकते. आणि म्हणूनच
त्यांनी म्हणजे भारत सरकारने एक प्रसिद्ध पण तितकेच आत्मघातकी धोरण आणले, ते म्हणजे फॉरवर्ड पॉलिसी. आता ही फॉरवर्ड पॉलिसी मुळात काय होती, तर या पॉलिसीनुसार भारत आणि चीन यांच्यामध्ये सीमारेषा जितकी आहे, मग ती लडाख मधली असो किंवा मध्य क्षेत्र हिमाचल आणि उत्तर प्रदेश तिथली असो किंवा ईशान्य भागातली असो म्हणजे अरुणाचल प्रदेश मधली असो, या सीमेवर लष्कराच्या चौक्या स्थापन करणे. म्हणजे नेहरू सरकारला असे वाटायचे की आपण जर त्या त्या प्रदेशात जर लष्करी चौक्या स्थापन केल्या तर त्या प्रदेशावर आपला दावा स्थापित होईल आणि पुढील जर वाटाघाटी झाल्या तर आपण त्या प्रदेशावर आपला हक्क त्यांना सांगू शकू. तर मुख्य म्हणजे या फॉरवर्ड पॉलिसीचा उद्देश सीमेवर लष्कराच्या चौक्या स्थापन करणे. त्यासोबतच चीनने जितक्या पण भारतीय प्रदेशात घुसखोरी केलेली होती त्या प्रदेशातून चीनला पिटाळून लावणे हे सुद्धा फॉरवर्ड पॉलिसीचे एक महत्वाचे ध्येय होते. आणि तिसरे महत्वाचे उद्देश म्हणजे चीनने जितक्या प्रदेशात भारतीय प्रदेशात घुसखोरी केलेली आहे त्याच्या अजून आत घुसखोरी करण्यापासून चीनला रोखणे, म्हणजे अजून आत भारतीय प्रदेशात चीनला येऊ द्यायचे नाही. हा सुद्धा एक महत्वाचा उद्देश फॉरवर्ड पॉलिसीमध्ये होता. आता ही पॉलिसी म्हणजे त्याची अंमलबजावणीच्या अडचणी काय काय होत्या, तर सगळ्यात पहिला म्हणजे फॉरवर्ड पॉलिसीच्या अंतर्गत ज्या ज्या सीमा भागात अशा चौक्या स्थापन करायच्या होत्या हे सर्व भाग हे अत्यंत दुर्गम असा जंगले आणि पर्वतांनी वेढलेले होते. तेथे रस्ते आणि दळणवळणाच्या कोणत्याही सुविधा नव्हत्या. त्यामुळे अशा चौक्यांना रसद पुरवठा करणे हे अत्यंत कठीण आणि आव्हानात्मक होते. लष्कराच्या जवानांना आणि हमालांना सर्व रसद घेऊन त्या पर्वतीय प्रदेशांमध्ये पायी चालत जावे लागे. पर्वतीय प्रदेशात ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे एका व्यक्तीला जास्त साहित्य नेण्यावर मर्यादा येतात. त्यामुळे सर्व जवान जरुरीपेक्षा कमी रसद घेऊन अशा चौक्यांच्यावर पोहोचायचे. मर्यादित रसद असल्याने अशा लष्करी चौक्या या नेहमीच कमकुवत असायच्या. तर आता रस्त्याने दळणवळणाच्या इतर सुविधा नसल्यामुळे अशा प्रकारच्या चौक्यांना रसद पुरवठा करण्याचा एक दुसरा जलद मार्ग आणि एकमेव मार्ग होता, तो म्हणजे हवाई मार्ग. पण त्या काळी भारतीय हवाई दलाकडे मालवाहू विमाने आणि हेलिकॉप्टर्सची कमतरता होती. नेपाळमधल्या पर्वतीय प्रदेशात हवाई मार्ग रसद पुरवठा करण्यासाठी योग्य असा ड्रॉपिंग झोन मिळणे हे कठीण होते. आता ड्रॉपिंग झोन कशासाठी पाहिजे असतो, म्हणजे एक ड्रॉपिंग झोन आयडेंटिफाय करून त्या जागी पॅराशूटच्या द्वारे ही रसद पोहोचवली जाते. तर अशा ड्रॉपिंग झोन मिळवणे हे सुरुवातीला कठीण होते आणि जर असा ड्रॉपिंग झोन मिळाला तरी कधीही बदलणारे हवामान हे त्या ठिकाणी एक फार मोठे आव्हान होते. कारण हवामान जर प्रतिकूल असेल तर विमाने उड्डाण करू शकत नसायची. तर ड्रॉपिंग झोन जर योग्य नसला तर पुरवण्यात येणाऱ्या रसदीचा हा फार मोठा हिस्सा वाया जायचा. आता का वाया जायचा, कारण भारत सरकारने पैसे वाचवण्यासाठी रसद पुरवठ्यामध्ये वापरण्यात येणारे पॅराशूट्स नवीन पॅराशूट्स खरेदी करायला नकार दिला होता. आहेत तेच पॅराशूट्स दुरुस्त करून पुन्हा पुन्हा वापरण्याचे निर्देश दिलेले होते. अशा प्रकारे वारंवार वापरलेले पॅराशूट्स हे प्रत्यक्ष रसद पुरवठा करताना बहुतांशी पॅराशूट्स हे उघडायचेच नाहीत आणि त्यामुळे बरीचशी रसद ही वाया जायची. हे पॅराशूट्स गोळा करण्याचे काम आणि रसद गोळा करण्याचे काम हे म्हणजे जवानांनाच करावे लागायचे, कारण भारतीय सैन्याकडे पुरेसे हमाल अजिबात अवेलेबल म्हणजे उपलब्ध नव्हते. आणि त्यासोबतच या ड्रॉपिंग झोनचे शत्रूपासून संरक्षण करण्याचे कामही या जवानांना करावे लागायचे. आणि म्हणूनच अशा भारतीय सैन्य हे अशा विविध ठिकाणी विखुरले गेल्यामुळे आधीच कमकुवत असलेल्या या भारतीय चौक्या सीमा भागातल्या या अजून म्हणजे एकदमच कमजोर आणि कमकुवत झाले. पर्वतीय प्रदेशात कोणतीही मोहीम आखताना फौजेला तैनात करण्यापूर्वी जवानांना तेथील वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी पुरेसा कालावधी त्या वातावरणात राहणे आवश्यक असते. पण फॉरवर्ड पॉलिसीचा निर्णय इतक्या वेंधळेपणाने आणि घाईगडबडीने घेण्यात आला की पंजाब सारख्या मैदानी प्रदेशातून काही तुकड्यांना नेपाळमध्ये तैनात करण्यात आले. त्यांना वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी पुरेसा कालावधी न देता सीमेवर कूच करण्याचा आदेश देण्यात आला. या तुकड्यांना पर्वतीय प्रदेशात लढण्याचा अजिबात अनुभव नव्हता.
शिवाय वातावरणाशी व्यवस्थित जुळवून न घेता आल्याने बऱ्याच जवानांना चौक्यांपर्यंत पोहोचेपर्यंत खूप त्रास झाला. त्यामुळे हे जवान ज्यावेळी सीमेवर पोहोचले त्यावेळी अतिशय थकलेले होते आणि लढण्यासाठी पूर्णपणे पर्वतीय प्रदेशात लढताना आवश्यक असलेल्या लष्कराच्या मूलभूत गरजा सुद्धा पूर्ण करण्यात आल्या नव्हत्या. त्यामुळे सैन्याजवळ पुरेसे गरम कपडे नव्हते, राहण्यासाठी योग्य आसरा नव्हता, पुरेसे राशन नव्हते, वैद्यकीय सुविधा नव्हत्या, पुरेशी शस्त्रे आणि दारुगोळा पण नव्हता. जी शस्त्रे होती ती दुसऱ्या महायुद्धाच्या काळातली होती. कोणतेही युद्ध झाल्यास रसद मिळवण्याची शक्यताही जवळपास नगण्य होती. अशा प्रकारच्या प्रतिकूल हवामान असलेल्या प्रदेशामध्ये सीमेवरचे हे जवान अगदी एकाकी लढण्यासाठी मजबूर होते. आणि म्हणूनच आपण असे म्हटले पाहिजे की भारतीय लष्कराचे जवान त्या काळी त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये फक्त कसेबसे टिकून राहण्यासाठी धडपडत होते. लढण्याची गोष्ट तर फारच दूर होती. म्हणजे आपण एक प्रकारे असं म्हणू शकतो की भारत सरकार आणि लष्कराच्या उच्च नेतृत्वाने या वास्तव परिस्थितीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. म्हणजे प्रत्यक्ष आघाडीवर असलेले सैन्याचे वरिष्ठ अधिकारी वारंवार सरकारला आणि लष्कराच्या उच्च नेतृत्वाला या परिस्थितीची जाणीव करून देत होते, पण चीन आपल्या विरुद्ध काहीही करणार नाही या स्वप्नरंजनात मशगूल असलेल्या सरकारने वास्तव परिस्थितीकडे साफ दुर्लक्ष केले. आता भारताच्या तुलनेत चीनी सैन्याची स्थिती काय होती, तर चीनी सैन्याला तिबेटच्या पठारावरून रसद पुरवठा करणे हे सोपे आणि एकदम सहज होते. म्हणजे भारताच्या बाजूला ज्या प्रकारे प्रदेश दुर्गम होता तशी परिस्थिती चीनी सैन्याची नव्हती. आणि त्यामुळे चीनी सैन्याकडे पुरेसे राशन, गरम कपडे, आधुनिक शस्त्रे आणि पुरेसा दारुगोळा होता. यासोबतच चीनी सरकारने जी परराष्ट्र नीती गेल्या काही वर्षात अवलंबलेली होती ती पूर्णपणे सफल झाली. म्हणजे चीनी सैन्याने आपल्या परराष्ट्र नीतीद्वारे एक प्रकारे भारत सरकारला आश्वस्त केले की दोन्ही देशांमध्ये सीमावाद असला तरी भारताविरुद्ध चीन कोणतीही लष्करी कारवाई करणार नाही. म्हणजे एक प्रकारे त्यांनी मग तो हिंदी चीनी भाईभाई नारा असेल किंवा 1954 मध्ये झालेला पंचशील करार असेल, त्यांनी भारत सरकारची दिशाभूल केली की आम्ही तुमच्या विरुद्ध काहीही करणार नाही. आणि त्याच्या आड त्यांनी सीमेवर आपल्या सैन्याला मजबूत करणे चालू ठेवले. त्यामुळे एक प्रकारे आपण म्हणू शकतो की चीनची परराष्ट्र नीती ही सफल झाली. तर एकंदरीत ही परिस्थिती पाहिली तर आपण असे म्हणू शकतो की पुरेशा तयारी अभावी सीमेवर दुर्बल चौक्या उभ्या करून एक प्रकारे चीनला युद्धासाठी चिथावणी देण्यात आली. म्हणजे भारत आणि चीन यांच्यातल्या 1962च्या युद्धासाठी त्यांचा सीमावाद हा कारणीभूत असला तरी फॉरवर्ड पॉलिसीची अंमलबजावणी हे तत्कालिक कारण ठरले. जर या चौक्यांची एकंदरीत परिस्थिती आपण जशी मी तुम्हाला सांगितली ते बघितलं तर आपण असे म्हणू शकतो की प्रत्यक्ष युद्धामध्ये या चौक्या चीनला किमान प्रतिकार करण्याच्या अवस्थेत सुद्धा नव्हत्या. आणि प्रत्यक्ष युद्ध चालू झाल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारची मदत किंवा रसद पुरवठा करणे हे जवळपास अशक्य होते. म्हणजे या चौक्या पूर्णपणे स्वतःच्या हिमतीवर आणि जे काही तुटपुंजे साहित्य त्यांच्याकडे उपलब्ध आहे त्यावरच अवलंबून होते. आणखी एक महत्वाचे अपयश म्हणजे आपल्या गुप्तहेर संघटनांना चीनी सैन्याच्या तयारीविषयी, त्यांच्या संख्येविषयी पुरेशी माहिती उपलब्ध नव्हती. आणि म्हणूनच आपण जी थोडी बहुत माहिती आणि चुकीची माहिती आपल्याला उपलब्ध होती त्याच आधारावर आपल्या सैन्याची तयारी केली आणि एक प्रकारे आपल्या सैन्याला मृत्यूच्या दारेमध्ये ढकललं. फोटोमध्ये दिसत असलेले लेफ्टनंट जनरल शंकरराव थोरात हे युद्धाच्या 1 वर्ष आधी लष्कराच्या पूर्वी मुख्यालयाचे कमांडर होते. त्यांनी फॉरवर्ड पॉलिसी ऐवजी एका संरक्षण रेषेची कल्पना मांडलेली होती. त्यानुसार भारतीय प्रदेशाच्या अंतर्गत ज्या ठिकाणी आपल्याला रसद पुरवठा करणे सोपे जाईल आणि आपले सैन्य वरचढ असेल अशा ठिकाणी सैन्य तैनात करून चीनी सैन्याला आतपर्यंत येऊ देण्याची कल्पना होती. म्हणजे चीनी सैन्य पुरेसे आत आले की त्यांचा रसद पुरवठा ताणला जाईल आणि मग पूर्ण क्षमतेने त्यांच्यावर हल्ला केल्यास चीनचा दारुण पराभव करता येईल. ही संरक्षण रेषेची कल्पना जनरल थोरात यांनी मांडलेली होती.
या दृष्टीने त्यांनी पूर्ण एक सविस्तर अहवाल सुद्धा संरक्षण मंत्रालयाला पाठवलेला होता, पण दुर्दैवाने त्यावेळचे संरक्षण मंत्री मेनन यांनी याकडे साफ दुर्लक्ष केले. आणि म्हणून आपण म्हणू शकतो की फॉरवर्ड पॉलिसी ऐवजी जनरल थोरात यांची संरक्षण रेषेची संकल्पना अंमलात आणली गेली असती तर 1962 मध्ये चीनच्या वाट्याला दारुण पराभव आला असता. तर मी एवढंच म्हणेन की भारत सरकारचा पुरेशा तयारीअभावी घाईगडबडीने घेतलेला एक निर्णय हा भारताच्या इतिहासातल्या नामुष्कीजनक पराभवासाठी कारणीभूत ठरला. खूप खूप